माझ्या मम्मी इकडे आल्या होत्या ना, मम्मी म्हणजे माझी सासू, त्या इकडे आल्या होत्या ना, तर एक दिवस त्यांनी मला विचारलं, काय ग संध्या, आल्यापासून मी बघते तू भाकरी केलीच नाहीयेस. कारण त्यांना माहिती आहे की मला भाकरी जाम आवडते आणि पूर्वी मी रोज करायचे. तर मी त्यांना म्हटलं, मम्मी इकडे काही मला भाकरी नीट जमत नाही आहे, म्हणजे थापली तर टाकताना तुटते, त्यामुळे मग मला ते सगळं ठेवून देऊन चपात्या कराव्या लागतात, म्हणून मी काय त्याच्या नादाला जात नाही. मग नंतर दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी भाकरी करायला सुरुवात केली. मग एक दिवस त्या मला म्हणाल्या की संध्या, बरोबर आहे तुझं, मलाच इकडे कठीण जाते तर तुला नाही जमणार, तर मी तुला दाखवते की कशी कर म्हणजे तुला जमेल. तर त्यांनी मला दाखवली आणि मग तेव्हापासून मला भाकऱ्या जमायला लागल्या. आता मी तुम्हाला त्या दाखवते की मी कशा करते त्यांनी सांगितल्याप्रमाणे. आता हे मी ज्वारीचं पीठ ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि हे ज्वारीचं पीठ मी ह्या स्टँड मिक्सरमध्ये मळणार आहे. त्याच्यामध्ये एकदम उकळतं पाणी टाकणार आहे, म्हणजे जशी आपण उकड काढतो की नाही, उकड काढताना आपण पाणी उकळवतो आणि त्याच्यामध्ये पीठ घालतो, तर त्याच्याबरोबर उलटं मी करणार आहे. मी ह्या पिठामध्ये एकदम उकळतं पाणी टाकणार आहे. आणि जेव्हा माझ्याकडे हा स्टँड मिक्सर नव्हता तेव्हा मी हे फूड प्रोसेसरमध्ये मळत होते. पण फूड प्रोसेसरमध्ये करताना काय करायचं, थोडं जरा आधीच जास्त पाणी घालायचं गरम, सेम तसंच. कारण नाहीतर काय होतं, ते घट्ट जर मळलं ना तर ती फूड प्रोसेसरची जी चकती असते ना ती मोडते, आणि याच कारणामुळे माझी ती मोडलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही. आणि फूड प्रोसेसर नव्हता त्याच्या आधी मी परातीत मळायची, सेम तसंच अगदी उकळतं पाणी टाकायचं, पण मग तेव्हा हाताने नाही मिक्स करायचं, थोडंसं चमच्याने मिक्स करायचं आणि जेवढं आपल्याला सोसेल एवढं जरा गार झालं की मग मी मळत होते. तर आता मी हे स्टँड मिक्सरवरती लावते आणि ह्याच्यामध्ये हे अगदी उकळायला ठेवलेलं आहे मी पाणी, ते मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. मी बघते बरोबर पाणी झालंय का, मऊ झालंय का, तर दाखवते तुम्हाला. हे बघा, असं साधारणपणे असं गरम आहे, हे असं एवढं असं मऊ मऊ असायला पाहिजे. गोळा करून दाखवते. आणि याच्यावरती मी आता हा स्टँड मिक्सर ना जवळजवळ 20-25 मिनिटं चालू करून देणार आहे, कारण असं चांगलं मळून मळून घ्यायला पाहिजे असतं ना. लहानपणी आई मला खूप सांगायची, संध्या चांगली जेवढी मळशील ना भाकरी तेवढी छान खुसखुशीत होईल. त्यामुळे मी काय करते, याच्यावर 20-25 मिनिटं मळायला ठेवून टाकते. याला असं पीठ चिकटलं की परत ते मी खाली टाकून मळून घेते. आता जवळजवळ 20 मिनिटं झाले आहेत या स्टँड मिक्सरमध्ये पीठ मळतंय, बंद करते आता. आणि भाकरी करायची तयारी कशी आहे ती मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. आधी खाली मी रद्दी पेपर टाकते. रद्दी पेपर एवढ्या करता की जे पीठ सांडतं ते नंतर साफ करायला, ओटा साफ करायला सोपं जावं म्हणून, बाकी काही नाही. त्याच्यावरती मग हे पोलपाट, आणि या पोलपाटावरती हा असा प्लेन कागद, अगदी असा हा प्लेन कागद टाकायचा. असा फोल्ड झालेला किंवा घडी घातलेला कागद नाही ठेवायचा, नाहीतर मग काय होतं, त्या भाकरीला ती अशी रेष पडते आणि मग ती भाकरी तुटते नंतर. आणि त्याच्यासाठी हे आता वरनं लावायला ज्वारीचं पीठ आणि एखाद्या भांड्यामध्ये पाणी आणि भाकरीला वरती लावायला आणि त्याच्यामध्ये रुमाल, असं मी तयार करते. आणि एकीकडे मोठ्या बर्नरवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर आता हे पीठ आपण घेऊया. समाव झाले चांगलं. हे ज्वारीचं पीठ लावते ह्या पेपरावरती आणि ही भाकरी लाटून घेते मी. अगदी हलक्या हाताने लाटायची आणि भाकरी हलवण्यापेक्षा हा कागदच असा हलवायचा. तवा गरम झालाय का बघते. मी थोडा कॅमेरा मागे घेते म्हणजे मग हे सगळं दिसेल. तवा गरम झालाय. आता ती भाकरी आहे ना मी कागदासकटच उचलते
आणि ही अशी कागदासकट उचलूनच ह्याच्यावर मी टाकते. थोडीशी इथे चिकटली कागदाला पण हरकत नाही. आणि त्याच्यावरून पाणी लावते. हे असं रुमालाने पाणी लावते. असं जर चिकटलं असेल कागदाला वगैरे ना भाकरीचं पीठ, तर मग दुसरा कागद घ्यायचा, हाच नाही वापरायचा, नाही तर मग परत चिकटते दुसरी भाकरी. आता ही झाली, हे पाणी सुकलंय. तर काय होतं, इकडे थोडंसं ते ज्वारीचं पीठ खाली तव्याला लागलंय ना, ते मी पटकन पेपरने असं पुसून घेते आणि उलटते भाकरी. आणि जर वाटलं की तव्यावरती पीठ सांडतंय अजून, तर असं पटकन पेपर नॅपकिनने पुसून घ्यायचं. आता ही जी वरची बाजू आहे ती मी डायरेक्ट गॅसवरती भाजते. झाली. परत हलक्या हाताने लाटते. परत कागदासकटच उचलते आणि तव्यावर टाकते. अशी पाणी लावते, उलटते आता मी. आणि जर का पीठ सांडलं हे तव्यावरती, जरा हे पेपर नॅपकिनने असं पुसून घेते. माझी नेमकी आता रेकॉर्डिंग करताना ते भाकरीचं पीठ चिकटलंय. कधी कधी चिकटतं पेपरला, पण काही प्रॉब्लेम नाही. छोटंसं भोग पडलेलं असतं भाकरीला, हरकत नाही. बाकीची भाकरी छान असते. अजून एक भाकरी लाटते. आता ह्याच्यावरती थोडंसं जे सुकं पीठ आहे ना जास्तीचं, ते थोडंसं पेपर नॅपकिनने असं बाहेर टाकायचं. वरनं आता पाणी लावते. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. बहिणाबाई, याचा प्रत्यय तर मला रोज येत असतो. आता याच्यात नाही की बघा, अजून भाजते दुसऱ्या बाजूने. छान फुटली. अजून एक भाकरी करायला घेते. आणि मग पाणी लावते त्याला वरून. थोडं पाणी सुकायला आलं ना की मग उलटायची भाकरी. सुकायला आलंय आता उलटते आणि खालचं पीठ पटकन पुसून घेते. ही बघा भाजते इकडनं. भाजली खालच्या साईडने. आता वरची साईड गॅसवर भाजते. ही छान फुगली. दाखवताना सुटलीच हातातून. म्हणणं असं सारखा ना तवा पुसून घ्यायचा नाटकीने, कारण ते पीठ सुकं सुकं पडतं ना त्याच्यावर, मग ते जळतं. पाणी लावते वरून. पाणी सुकलंय त्यामुळे आता उलटते.
आणि तवा परत असा पुसून घेतो पटकन. लहानपणी जेव्हा आई भाकऱ्या करायला लावायची तेव्हा काही नीट जमायच्या नाहीत, कशा तरी व्हायच्या आणि ना अशा मऊ नाही राहायच्या माझ्या भाकऱ्या, अशा खूप कडक राहायच्या. पण बाबांना माझ्या जाम आवडायच्या. त्यांना काय कौतुक आपल्या लेकीचं, सगळ्यांना सांगायचे अरे संध्या काय मस्त भाकऱ्या बनवते. आणि मला आपली लाज वाटायची की कुठे माझ्या कडक होतात त्या भाकऱ्या. पण शेवटी वडीलच, लाडक्या लेकीचं त्यांना कौतुक. तर आता माझ्या या इथे भाकऱ्या झाल्यात तयार, आम्ही बसतो जेवायला. सगळ्यांना आता बोलवते, तोपर्यंत तुम्ही पण मस्त खा आणि स्वस्त राहा.